श्री विनायक सुझुकी कुडाळ गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर। कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी। अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423 98 97 81 आणि 9423 98 97 82। सुरुवातीला तेच बोललो, मी गांजा ओढणाऱ्यापेक्षा विकणारे जे लोक आहेत ना, मी त्यांच्या मागे लागणार। आणि हे ड्रग पेडलर, हे ड्रग विकणाऱ्यापेक्षा ज्या यंत्रणेच्या माध्यमातून ते गांजा आमच्या जिल्ह्यात येतो तो चॅनल मला माहिती आहे। म्हणून खालचे हे जे काय मला सावंतवाडीच्या रेस्ट हाऊसच्या बाजूला मागे कठड्यावर कोण कसं कसं सिगरेट मधून विकतं, काय उड्यान देऊन विकतात, काही लोक हसतायत, लोकांना माहिती आहे काय हो ना, मला सगळं माहित। त्यांना वाटायला झाला हा पोचलेला आहे, हा पोचलेला आहे लोकांना। तुम्हाला यांची आई म्हणजे यांची झोप उडून टाकीन मी 9 महिने काहीच बोललो नाही, कारण का मला संधी द्यायची होती राजन। मला नाही या लोकांना डिस्टर्ब करायचं होतं। मला बघून दे पोलिसांमध्ये काय हिंमत आहे, बघू पोलीस काय निस्वार्थ पद्धतीने या देशासाठी आणि राज्यासाठी करतात, याच्यासाठी शपथ घेतात। म्हणून मी गप्प बसलेलो, काहीच बोललो नाही कशामुळे। माझ्यावर आरोप होत होते की ह्या त्याच्यामध्ये आहे, ह्याला हप्ते भेटतात, हा पण त्याच्यात, सगळे आरोप गप्प बसायचो मी, काहीच बोलायचो नाही। पण जेव्हा तुम्हाला करायचंच नसेल, जेव्हा तुम्हाला तुटपुंज कुठले तरी कारवाई दाखवायचे, पोलिसांनी गांजा पकडला, आपण खुश, ब्रेकिंग न्यूज। अरे पण जो जिल्ह्यामध्ये आणणार आहे, जो 30-30 किलोचा गांजा आणतो, मग तो वेगवेगळ्या लोक यंत्रणेतून खालती विकतो, त्याला पकडा ना। त्याला तुम्हाला माहिती आहे तो कोण आहे, तुमच्या चेकपोस्टवरून पुढे कसा जातो, तो कुठल्या चोर मार्गाने तो जिल्ह्यात येतो, कोण त्याला तिथून काढतो, सगळं माहिती आहे मला। अहो टपऱ्यांवर काय होतं, पान टपऱ्यांवर, बॉर्डरवर खारेपाट्याच्या बॉर्डरवर काय चालतं तुम्ही सांगा। मी तुम्हाला एवढी माहिती आहे ना, ही तर 10% माहिती जी मला मीडियाच्या माध्यमातून त्यांना सांगायचं की ह्याला सगळं माहिती आहे, अजून 80% माझ्याकडे माहिती आहे। म्हणून ह्यात त्यांनी पोचावं, यात तुम्हाला दर आठवड्याला एक अशी ब्रेकिंग न्यूज देतो मी, पण न सांगता देणार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।